नमस्कार, माझे नाव प्रीती निलेश पाटील, इयत्ता 6वी. अध्यक्ष मान्य पूज्य गुरुजन वर्ग आणि मला पाहत असलेल्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला जे काही दोन चार शब्द सांगत आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. भारत सरकारने त्यांच्या शिक्षकांप्रती प्रेम व आदर पाहून त्यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे आपल्या भारताचे पहिले उपराष्ट्रपती व दुसरे राष्ट्रपती होते. त्यांनी 1962 मध्ये राष्ट्रपती पदाची शपथ घेतली. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888 रोजी मद्रास जवळील तिरुराणी येथे झाला. वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी त्यांनी मॅट्रिक उत्तीर्ण केले. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रशंसामुळे त्यांची परदेशातील प्रशंसा झाली. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे ऑक्सफर्ड विद्यापीठात नीतिशास्त्र या विषयाचे प्राध्यापक होते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या ऋणातून आपण कधीही मुक्त होऊ शकत नाही. त्यांचे शिक्षकांविषयी मत होते. शी या शब्दाचा अर्थ आहे शिक्षण. क्ष म्हणजे क्षमा देणारे देवता आणि न म्हणजे नारळासारखे वरून कठोर पण आतून कापसासारखे मऊ. आपले पहिले गुरु आई वडील असले तरी आपले दुसरे गुरु शिक्षक आहेत. आज एवढे मोठे मोठे कलाकार, शिक्षक, कलेक्टर कोणामुळे आहेत? शिक्षकांमुळे. शिक्षक नसते तर आज एवढ्या मोठ्या मोठ्या इमारती असत्या का? नाही ना. आपल्याला चांगले संस्कार देतात गुरु. गुरुविना ना मिळे ज्ञान, गुरुविना ना मिळे ज्ञान, ज्ञानाविना होई जगी सन्मान, ज्ञानाविना ना होई जगी सन्मान. जीवन बहुसागर तराया चला बंधू गुरुराया, जीवन बहुसागर तराया चला बंधू गुरुराया. आज आपण म्हणतो स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा पण आई विना भिकारी. पण आज आपण असेही म्हटले पाहिजे स्वामी तिन्ही जगाचा पण शिक्षण आणि शिक्षकांविना भिकारी. असे या थोर महागुरुवर्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. अशा या थोर महापुरुषाचा 17 एप्रिल 1975 रोजी मृत्यू झाला. अशा या महान थोर पुरुषाला विनम्रपणे अभिवादन करते व श्रद्धांजली वाहते. माझ्या छोट्याशा भाषणाला पूर्ण विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.